स्ट्रायकिंग एंडला सलित आणि नॉन स्ट्राईक एंडला मात्र इथे आपल्याला अदनान आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच बॉल इथे केलाय प्रहार, चेंडूला दवडलाय सीमारेषा पार. शानदार षटकार. सलीदची बॅट पहिलाच बॉल होती, केला हल्ला, 6 धावांचा मारला डल्ला आणि आगास देताना सलीद इथे पाहायला मिळतोय. युसुफ नेक्स्ट बॉल घेऊन लेग ब्रेक करण्याचा होता इथे बिचारा. फ्लॅटून टर्न झाला होता, पायावरती आदळला बॉल, डिक्लेअर झोन मध्ये जातोय. 2 धावा इथे मिळत आहेत आणि या 2 धाव्याने धावसंख्या पोहोचते 8 या अंकावरती. युसुफ वरती हल्ला चढवला गेलेला पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला, पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा इथे केला गेला होता विचार. परंतु यावेळी कमबॅक करतो युसुफ. डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. आवश्यकता होती कॉन्फिडन्स वाढवण्याची, आवश्यकता होती आत्मविश्वास निर्माण करण्याची. तो आत्मविश्वास इथे कुठेतरी निर्माण झालेला पाहायला मिळाला. कारण पहिल्या 2 चेंडूचा जर आपण विचार केला तर पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला गेला, दुसऱ्या चेंडूवरती लेग बायच्या स्वरूपात 2 धावा आणि त्यानंतर तिसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळतोय. युसुफ ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल सलीद ऑफ स्टिकच्या बाहेर होता, पंच करायचा विचार होता पंचांचा, मात्र इथे डॉट बॉलचा इशारा येतोय. डॉट बॉल इथे आपल्याला पाहायला मिळाला. ऑफसाईड 4 प्लेयर घेतलेत आणि लेग साईडला 3 इथे आपण पाहतोय आणि ऑफस्टिकच्या बाहेरच बॉल ठेवण्याचा आहे ते विचार. यष्टीरक्षक नाकाम आहे. बाईच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळत आहेत. षटक क्रमांक पहिलं समाप्त युसुफ याचं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 10 धावा. यस, पहिलं षटक इथे हाताळलं गेलं आणि एक चांगली सुरुवात सलीदच्या बॅटमधून जरूर पाहायला मिळाले. धावसंख्या झाली ती यावी 10. षटक क्रमांक 2 बॉलिंग मार्कमध्ये इथे दाखल होतोय तो राज आणि स्ट्रायकिंग एंडला अदनान आहे. अदनानने पहिला सामना खेळत असताना जी अप्रतिम फलंदाजी केली होती आणि त्याच जोरावरती सामन्याला एक सुस्थिती निर्माण करून दिली. एक चांगली स्थितीमध्ये आपल्या संघाला आणलं होतं. लगातार लगावले गेलेले चौकार षटकार पाहायला मिळाले होते, परंतु या सुपर 8 मध्ये तो थरार पाहायला मिळेल का? अदनान ऑन दी मार्क. राजचा पहिला बॉल खेळण्यासाठी सज्ज आहे. लेग साईडच्या बाहेर जातोय बॉल. यष्टीरक्षक ठरलाय नाकाम. यष्टीरक्षकाला फसवतोय आणि डिक्लेअर झोन मध्ये जातोय बॉल. इथे मिळतील धावा 3, वाईट +2, 3 धावा संघाला. धावसंख्या पोहोचली 3 या अंकावर, 13 या अंकावरती. कारण या चेंडूवरती आलेल्या 3 धावा आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहिली होती 10. एक चांगली सुरुवात यावी ऑल केरला संघाकडून, पण कुठेतरी कमबॅक करावा लागेल केबी स्टार संघाला. केबी स्टार संघाचे हे खेळाडू टच मध्ये आहेत, चांगली खेळी त्यांच्या माध्यमातून या आधीच्या सिरीज मध्ये आपण पाहिले आहे, परंतु SPL मध्ये सुपर 8 मध्ये कशा पद्धतीने खेळत आहेत हे इथे खूप महत्त्वाचं असेल. आणि दरम्यान फेकला गेलेला बॉल परफेक्ट यॉर्क होता, टॅप केलाय मिड विकेटच्या दिशेने, जंप करून बॉलला रोखला गेले. 1 रन घेण्यास सफल ठरतोय. संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल ती 1 रन आणि धावसंख्या मात्र पोहोचेल 14 या अंकावरती. षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर. प्रथम फिल्डिंग स्वीकारली केबी स्टार संघाने. धावांचा पाठलाग करण्याचा निर्णय प्रत्येक संघ टॉस जिंकल्यानंतर घेताना इथे आपल्याला पाहायला मिळालाय आणि याला कारण आहे बॅक साईडला असलेल्या 2 धावा. म्हणजे धावांचा पाठलाग करत असताना आपल्याला प्रेशर हँडल करता येतं आणि ती रणनीती वारंवार संघ नायकांच्या माध्यमातून आजमावली जाते. राजचा पुढचा चेंडू याही वेळी दिशा खराब पाहायला मिळाल्या. लेग स्टिकच्या बाहेर राहिला बॉल आणि यावी यष्टीरक्षक ठरतोय नाकाम. वाईट +1, एकूण 2 धावा इथे मिळत आहेत. वाईट सुरुवात मिळालेली 1 रन आणि त्यानंतर एक चिकी रन रनिंगच्या माध्यमातून इथे घेतली गेले, त्यामुळे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील ते यावी 2 धावा. दबाव निर्माण केला गेलाय या सलामीच्या जोडी करून. चांगलं कॉर्डिनेशन कॉलिंगचं इथे पाहायला मिळालं. एकमेकांमध्ये चांगला ताळमेळ इथे पाहायला मिळतोय. यस नो वेट याचा वापर इथे केला गेलाय आणि एक चिकी रन घेऊन संघाची धावसंख्या पुढे घेऊन जाताना हे खेळाडू ही जोडी पाहायला मिळते. धावसंख्या ती 16. षटक क्रमांक प्रगतीपथावरती आहे ते 2. राज ऑन दी मार्क, राईट अँड द विकेट. अदनान खेळण्यासाठी ते सज्ज होईल. पुढचा चेंडू राज याचा सीमारेषेच्या दरम्यान इथे आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि यानंतर हलक्या हाताने सॉफ्ट हँडचा वापर केला होता. स्क्वेअर लेगच्या दिशेने कॅरी होईल. डिक्लेअर झोन आहे. धावा फक्त 2 मिळतील, परंतु या फटक्यामध्ये टायमिंग कमी होती, ताकद कमी होती, परंतु ज्या स्थितीमध्ये खेळला तो प्लेस लाजवाब होता. धावसंख्या इथे मात्र पोहोचते 18 या अंकावरती. षटक क्रमांक 2 इथे सुरू. यावेळी खोदून काढावं लागलंय कारण बॉल होता परफेक्ट. ब्लॉकला टार्गेट करणारा फेकला गेलेला हा बॉल होता. ब्लॉक होलला टार्गेट केला गेलेला, परंतु त्यामुळे प्रॉपरली खेळू शकला नाहीये. पंच प्रॉपरली झाला नाही, त्यामुळे बॉल निर्धाव येतोय.
चांगली गोलंदाजी, चांगला कमबॅक राज याचा आणि यानंतर ड्राईव्ह केलाय, स्ट्रेट खेळलाय आणि जातोय तो एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक सीमारेषेला खेटून आहे, करत नाहीये चूक. शादाब आपल्याला पाहायला मिळतो तिथे आणि स्वतः कर्णधार आणि त्याच्या माध्यमातून बॉल इथे फील्ड केला गेलाय. आणखीन एक डॉट बॉल. यावी धावसंख्या पाहायला मिळते ती फक्त आणि फक्त 18 धावा. षटक क्रमांक प्रगतीपथावरती ते दुसरं. राज ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर अदनान. अदनानसाठी फेकला जाणारा हा बॉल इथे आपल्याला पाहायला मिळेल आणि यावेळी स्टेट खेळण्याचा प्रयत्न, टॅप करण्याचा प्रयत्न होता. थोडंसं हलकंसं वळण घेताना पाहायला मिळतोय. बॅटची एज घेतल्या, पायावरती आदळला बॉल. आणखीन एक बॉल डॉट पाहायला मिळाला. षटक क्रमांक समाप्त झाला तिथे दुसरं. 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ऑल करला संघाची धावसंख्या आहे बिनबाद 18 धावा. लावायला देऊ नका एवढी निवडतोय. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या पाहायला मिळते 18. रन रेट जर आपण इथे पाहिलं तर प्रति ओव्हर 9च इथे राहते. आणि याचबरोबर उत्सव समितीचे सचिव विनायकजी केळकर साहेब यांचं इथे शुभागमन झाले. मी विनंती करेन केळकर साहेब आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा आणि सुरू असलेल्या या धमासान युद्धाचा आपण जरूर इथे अनुभव घ्या. पुन्हा एकदा केळकर साहेब आपलं सहर्ष स्वागत आहे या क्रीडा नगरीमध्ये. आपल्यासारखे मार्गदर्शक आमच्या सोबत आहेत. आमच्यासारख्यांची उपस्थिती आम्हाला लाभते आणि त्याचमुळे या स्पर्धेला एक नवचैतन्य आम्हाला प्रतिवर्षी येताना पाहायला मिळतं आणि आवर्जून आपण या स्पर्धेला आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल केळकर साहेब आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आणि याच दरम्यान इथे पाहायला मिळालं तर नो बॉल. धावसंख्या पोहोचते 19 या अंकावरती. बॉलिंग मार्कवरती आहे तो सोहेल. पुढचा चेंडू राईट अराउंड द विकेट सलीदसाठी. याबी पंच केलाय, संधी मिळाली, 4 धावांची बुंदी इथे वाटली. वेट केलं, बॉलला येऊ दिलं आणि त्यानंतर कव्हरच्या दिशेने टॅप केला. नो चान्स फॉर एनी प्लेयर. बॉल गोज टू बिग हिट फॉर 4 रन. फटक्यामध्ये ताकद आणि त्याचबरोबर प्रॉपर टायमिंग, त्यामुळे पाहायला मिळाली फलंदाजाची नजाकत आणि स्कोर कार्डवाली आली 4 धावांची बरकत. धावसंख्या जम्प झाली, पोहोचली 23 या अंकावरती. सोहेल पुढचा चेंडू घेऊन सलीद ऑन फायर. सलीदचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा लाजवाब शॉट आहे, अफलातून शॉट आहे. इथे मिळणार नाही तुम्हाला 1 2 3 4, तर इथे मिळणार तुम्हाला धावा. कंप्लीट 6 षटकार. सलीदच्या बॅटमधून निघालेला हा षटकार. 6 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या 29 रन, 29 धावा. 29 धावा. लाजवाब फलंदाजी सलीदची, परंतु फर्स्ट पहिल्या रजनीमध्ये जी कमाल सलीद करू शकला नाही ती कमाल मात्र या सुपर रेट मध्ये करताना सलीदला इथे आपण पाहतोय. हल्ला चढवलाय, एका बाजूने अदनान तर दुसऱ्या बाजूला सलीद. अफलातून फलंदाजी. यावी गती कमी होती, फटका लाजवाब होता, प्रॉपर मिडल झाला नाही, परंतु 1 रन घेण्यास सफल ठरलाय. लाजवाब रनिंग बिटवीन द विकेट. मैदानाच्या आतमध्ये सलीद आणि अदनान मध्ये पाहायला मिळालं. फटका जरूर इथे मिस टाइम होता. क्षेत्ररक्षक फिल्डिंग करण्यासाठी थोडीशी खलबली करताना दिसला. संधी मिळाली आणि संधीचा घेतला फायदा. 1 रनमध्ये परावर्तित केलं या बॉलला. धावसंख्या पोहोचली यावी 30 या अंकावरती. षटक क्रमांक 3. सोहेल नेक्स्ट बॉल. अदनानसाठी गती कमी, बॅकफुट होती आणि कॅट केलाय. पॉईंटच्या दिशेने बॉल फील्ड केला जातो. एक चांगली फेकी आणि इथे काय घडलंय, अदनान या डगआउटच्या दिशेने परतेल. पहिला धक्का इथे मिळेल ऑल करला संघाला. षटक क्रमांक 3 इथे झाले समाप्त आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या पाहायला मिळते ती ऑल करला संघाची 1 गडी बाद 30 धावा.
खात्यामध्ये धावसंख्या 38 रन, लॉस ऑफ 1 विकेट, प्रोग्रेस इन 4th ओव्हर. राज टर्नकर ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल सलीसाठी बॅटची एज घेतली, इनसाइड एज पाहायला मिळाले. डिक्लेअर झोनच्या दिशेने चेंडू कॅरी होईल आणि पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा पाहूया. स्क्वेअर लेग एम्पायरने मात्र इशारा जरूर इथे दिलाय, परंतु निर्णय अंतिम काय येईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. रॅपिड बॉल होता, मिडल स्टिकला टार्गेट करणारा हा बॉल. बॅटने इनसाइड एज घेतला आणि बॉल मात्र कॅरी झाला तो लेग स्लिपला, फाईन लेगच्या दिशेने. डिक्लेअर झोन मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, परंतु पंचांच्या माध्यमातून काय येतोय निर्णय. एक रन एक बॉल इथे महत्वाचा ठरणार आहे आणि त्याचसाठी इथे मात्र प्रतीक्षा करावी लागते अंतिम निर्णयाची. पंचांच्या माध्यमातून येणारा निर्णय. बॉल काउंट केला जातोय. 2 धावा संघाच्या खात्यामध्ये इथे जोडल्या जातील. 2 धाब्याने धावसंख्या जंप होते आणि पोहोचते 40 या अंकावरती. षटक क्रमांक शेवटचं लाजवाब सुरुवात इथे पाहायला मिळाली ऑल कर्ला संघाची. पहिल्या रजनीमध्ये जे कष्टानं कमावलं, नशिबाने साथ दिली, परंतु इथे मात्र आपल्या मेहनतीच्या जोरावरती एक चांगली सुरुवात आपल्या संघाला करून देताना सलीद आणि अदनान पाहायला मिळाला. सलीद अजूनही मैदानावरती आहे, चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. राजचा पुढचा बॉल फुलटॉस चेंडू, गती कमी होती, प्रॉपरली खेळू शकला नाही आणि शेवटच्या बॉलवरती रनआउटच्या स्वरूपात आणखीन एक विकेट इथे मिळते. निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. प्रथम फलंदाजी करत असताना ऑल कर्ला संघाने धावा बनवल्या इथे 40. 41 धावांचं लक्ष ठेवले गेले KB स्टार संघासमोर. प्रथम फलंदाजी करण्यासाठी सलीद मैदानात दाखल झालेला आपण पहिला पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि पहिल्या षटकावरती पहिल्या चेंडूवरती त्याने षटकार ठोकला आणि आपला आगाज दिला. पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या त्या युसुफने 10. त्यानंतर बॉलिंग बारवरती राज आला. राजनेही चांगली सुरुवात देण्याचा प्रयत्न केला, तोही नाकाम ठरला आणि त्याच्या षटकामध्ये आपल्याला धावा पाहायला मिळाल्या त्या 8. सोहेलचं षटक मात्र थोडंसं महागडं म्हणावं लागेल, कारण त्या षटकामध्ये 1 चौकार 1 षटकार इथे आपण पाहिला होता. 1 विकेट त्याने जरूर प्राप्त केली, परंतु धावा खर्च केल्या त्या 12. राज तोडणकरचं शेवटचं षटक जेही 11 धावांचं इथे पाहायला मिळालं. पहिल्या चेंडूवरती षटकार आणि त्यानंतर 2 एक्स्ट्रा चेंडू त्याने इथे फेकले. 2 धावा त्यानेही खर्च केल्यात आणि एकूण 4 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना ऑल कर्ला संघाने धावा बनवल्या 40 आणि 41 धावांचं लक्ष KB स्टार संघासमोर इथे ठेवलं गेलंय. फलंदाजीची जर आपण इथे चर्चा केली तर सालिदने मात्र आपला दमखम दाखवलाय. 3 षटकार त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले. 1 चौकार तिथे आपण पाहिलाय आणि दमखम त्याने सलीदने जरूर दाखवलाय. 15 चेंडूमध्ये 27 धावांची दमदार खेळी त्याच्या माध्यमातून इथे आपण पाहिली. अदनाननेही केवळ 3 धावांची चांगली साथ इथे दिली. म्हणजे ज्या सामन्याचा जर हिरो जर आपण पाहिला फर्स्ट इनिंगचा तर इथे सलीद ठरलाय, कारण सलीदच्या बॅटमध्ये निघाले 3 षटकार आणि त्याचमुळे एक फायटिंग स्कोर इथे उभारला गेला, तो म्हणजे 40. 41 धावांचं लक्ष KB स्टार संघासमोर. यानंतर होणारा सामना अंबारी 11 विरुद्ध जय